दक्षिण सोलापूर तालुक्यातील 14 गावांच्या पाण्याचा प्रश्न विधान परिषदेमध्ये मांडण्याची ग्वाही आमदार अमोल मिटकरी यांनी दिली आहे। राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त बक्षी हिप्परगा इथं शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं। या प्रसंगी आमदार अमोल मिटकरी बोलत होते। यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष बळीराम साठे, शेतकरी मेळाव्याचे आयोजक महेश माने, रुक्मिणी माने, अक्कलकोट विधानसभा अध्यक्ष बळी हेबळे, तालुका कार्याध्यक्ष रियाज शेख, गोपिका गायकवाड, सचिव रथिलाल राठोड, मोहसिन फुलारी, नागेश कोकाटे, नानासाहेब जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती। दरम्यान दक्षिण सोलापूर तालुक्यातील बक्षी हिप्परग्यासह 14 गावातील पाण्याचा प्रश्न विधान परिषदेत मांडणार असल्याचं मनोगत आमदार अमोल मेटकरी यांनी यावेळी केलं। शेतकऱ्याचे प्रश्न, तुमच्या भागातल्या 14 गावाच्या पाण्याचा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, त्याच्यानंतर वीज जी आहे 14 गावे, 14 गावाचा पाणी प्रश्न, रात्री 12 ते 6 ही लाईट बंद करून सकाळी 6 ते 8 या तासात लाईट मिळावी। अतिवृष्टीतून जी काही गावं वगळलेली आहेत, अजूनही कर्जमाफी झालेली नाही, 50,000 रुपये एकाही शेतकऱ्याच्या खात्यात अजून आलेले नाही। त्याच्यामुळे हे काही जे काही महत्त्वाचे मुद्दे हेगडे साहेबांनी मग मांडले, मी तुम्हाला एवढं सांगतो, 5 दिवसाचं अधिवेशन करावं गुंडाळावं असा या सरकारचा घाट असला तरीही प्राधान्यक्रम देऊन महेश माने साहेबांनी जितका सुंदर हा शेतकरी मेळावा या ठिकाणी घेतला, कारण आमच्या पक्षामध्ये शेतकऱ्याला प्राधान्य दिलं जातं। राज्यात भाजपला भविष्य नसून 2024 विधानसभेला हिमाचल प्रदेशाप्रमाणे राज्यात निकाल लागेल असंही आमदार अमोल मेटकरी यावेळी म्हणाले। दरम्यान शेतकरी देशोधडीला लावण्याचं काम केंद्र सरकारनं केलं असून लक्ष विचलित करण्यासाठी कर्नाटक सीमावाद निर्माण केल्याचं शेतकरी मेळाव्याचे आयोजक महेश माने यांनी यावेळी सांगितलं। हे अभ्यास, तत्वता, मान्यता, विचार हे करत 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 जोपर्यंत शेतकऱ्याचं घर उद्ध्वस्त होत नाही तोपर्यंत निर्णय घ्यायची काही क्षमता राहील नाही। मग ह्यांचा अभ्यास झाकून ठेवण्यासाठी म्हणून हा कर्नाटक सीमावाद उचलतो। नंतर तो काहीतरी आपल्या त्या आलेला बोलकापट राज्यपाल तो काहीतरी बोलतो। दादा बोलायला घाबरत नाही, बरं का, घाबरतच नाही, धंदाच बोलण्याचा। आणि आपला फरक काय पडतो, आपल्याला देशद्रोह तर नाही केला ना, दहशतवादी नाही आम्ही, आणि मला घाबरायची गरज काय? आमची टोपी जर फिरली सगळं चक्र फिरू शकतं का, बरोबर आहे? त्यांचा आशीर्वाद असताना मला माझा बापच लाभला नाही। मी 2.5 वर्षाचा असताना माझे वडील माझे वारले, तोपर्यंत बाप काय काय कळलं नाही, पण 3 वर्ष झाले, प्रत्येक वेळेस बोलतात ते डोळ्यातून पाणी येतं। 3 वर्षामध्ये मला बापाची कमीच नाही बसली। मला या भारत देशाला सुजलाम सुफलाम बनवणारा आणि कृषी प्रधान बनवणारा या भारत देशाचा अर्थव्यवस्थेचा आणि समाज व्यवस्थेचा मूलभूत घटक म्हणजे आहे तो आपला शेतकरी आहे। हा शेतकरी रात्रंदिवस कष्ट करतो, ऊन वारा थंडी पाऊस याचा विचार न करता आपल्यासाठी अन्न पिकवतो, आणि हा अन्न पिकवणारा आपला अन्नदाता म्हणजे आहे तो आपला शेतकरी। आपल्या उद्योगधंद्यांना देशाला प्रगतीपथावरती नेतो, उद्योगधंद्यांना उद्योगपतींना करोडपती अब्जाधीश बनवतो। असा जो असतो तो आपला एकमेकांना सांभाळणारा लाखांचा पोशिंदा म्हणजे असतो तो आपला शेतकरी असतो। आपल्यासाठी कष्टाची भाकरी मिळवून देणारा आपला अन्नदाता म्हणजे आपला शेतकरी असतो। या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सामाजिक कार्यकर्त्या मनीषा माने यांनी केलं। आभार हनुमंत पवार यांनी मानले।